3 डिसेंबर 2021 रोजी ठाणे येथील विव्याना मॉलमध्ये पांडू या मराठी चित्रपटाचा पहिल्या दिवसाचे काल शो होते। ह्या शोसाठी विव्याना मॉल येथे आलेले सर्व कलाकार त्या पिक्चरमध्ये त्यांनी कुठल्याही प्रकारचं तोंडावर मास्क लावलेलं नव्हतं, कुठल्याही प्रकारचं जे कोरोनाच्या काळातले जे निर्बंध आहेत कुठलंही अंतर ठेवलेलं नव्हतं। जर तुम्ही जो व्हिडिओ पाहिलात त्या व्हिडिओमध्ये आपल्याला स्पष्ट दिसतं की किती गर्दी होती आणि कोणाच्या तोंडाला मास्क होतं किंवा नव्हतं। असंच जर नेहमी चालत राहिलं सामान्य जनतेला वेगळा न्याय, त्यांना दंडात्मक कारवाई आणि सेलिब्रिटीजना तुम्ही मोकळं सोडणार। आता कालच्या ह्या पिक्चरवरून आपल्याला स्पष्ट दिसतं की एकाही कलाकाराने त्याच्यावर मास्क लावले, चेहऱ्यावर मास्क लावलेलं नाही आहे। आपल्यासारखा सामान्य व्यक्ती जर मॉलमध्ये जातो तर आपल्या तोंडावर पहिला मास्क लावतात, आपलं टेम्परेचर चेक करतात आणि आपण सेकंड डोस घेतलेलं सर्टिफिकेट चेक करतात। ह्या बाबतीत कलाकारांनी सेकंड डोस घेतली असतील त्याबद्दल दुमत नाही आहे, पण तशी कुठल्याही प्रकारची चेकिंग त्यांची झालेली नाही आहे आणि लोंढाच्या लोंढा हा तो मॉलमध्ये शिरतोय। म्हणजे सामान्यांना तुम्ही मास्क लावणार नाही तर 500 रुपये दंड आकारणार, सेलिब्रिटी लोकांना मोकळं सोडणार। ह्या संपूर्ण विषयावर म्हणजे मॉलचं जे मॅनेजमेंट वगैरे असतील किंवा हे जे कलाकार असतील ह्यांच्यावर कोरोनाच्या नियमानुसार कारवाई करण्यात यावी असं मी आज निवेदन वर्तनगर पोलीस ठाण्याला देत आहे। तरी त्या संदर्भात वर्तनगर पोलीस स्टेशनने चौकशी करून त्यांच्यावर संबंधितांवर गुन्हे दाखल करावे, हीच मागणी आहे माझी।